खोडाळा येथे राहणारी महिला शैला समाधान खाडगीर यांना प्रवासादरम्यान कसारा लोकलमध्ये मिळून आलेली लेडीज पर्स सदर महिलेने पोलीस दूरक्षेत्र खोडाळा येथे प्रामाणिकपणे पोलीस कर्मचाऱ्यांच्या हवाली केली. पर्समध्ये असलेल्या भ्रमणध्वनीवर आलेल्या कॉलवरून तपास काढून खोडाळा पोलिसांनी शहापूर तालुक्यातील वाशिंद येथील मूळ मुद्देमाल मालक असलेल्या रोहिणी सूरज सिंग यांना पोलीस ठाण्यात बोलावून खातरजमा करून सदर मुद्देमाल रोहिणी सिंग यांच्या हवाली केला आहे. याबाबत पोलीस दूरक्षेत्र खोडाळा यांच्याकडून समजलेली वस्तुस्थिती अशी की शैला समाधान खाडगीर या महिलेला रेल्वे प्रवासादरम्यान कसारा येथे एक लेडीज पर्स सापडली होती. सदर पर्समध्ये मंगळसूत्र 3 तोळे, पैंजण चांदीचे 1 जोडवी, चांदीचे 2 नग, लॉकेट सोन्याचे 1 ग्राम, रोख रक्कम रुपये 4,000, रेडमी कंपनीचा मोबाईल फोन असा अंदाजे 2 ते 2.25 लाखांचा ऐवज मिळून आला. सोन्याचे दागिने आणि रोकड पाहून सदर महिला भयभीत झाली. मात्र प्रामाणिकपणा आणि भीती यामुळे सदरचा ऐवज खोडाळा पोलिसांच्या हवाली करून सदर महिला भीतीपोटी निघून गेली. दरम्यान पोलीस हवालदार संजय बागुल व पोलीस अंमलदार श्रीरंग शेळके यांनी खातरजमा करून पर्समध्ये असलेल्या मोबाईलवर आलेल्या कॉलवरून वाशिंग तालुका शहापूर येथे राहणारी महिला रोहिणी सूरज सिंग यांची असल्याचं समजले असता त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस दूरक्षेत्र खोडाळा येथे बोला